गोयात सुमार 10,000 कोटींची रस्त्याची प्रस्तावित कामां जातली। पुलाच्या निमण्या पावंड्याच्या उक्तावण वेळार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उलयतालो। 8 लेनीचो हो पूल गोयची लायफलायन आसा अशा उतरांनी त्यांनी जुवारी पुलाची तोखणाय केली। पळयात आताच प्रमोदजींनी विशेषतः ब्लॅक स्पॉट बद्दल मागणी केली होती। त्यांनी 177.73 कोटी रुपये त्याची मागणी केली होती। मी 100 कोटी रुपये याचं सँक्शन ताबडतोब करतो आणि हे पूर्ण काम त्यांनी सुरू करावं। त्यांना पुरलेले 77 कोटी पण आम्ही लगेच देऊ असा त्यांना विश्वास देतो, कारण रोड ॲक्सिडेंटमध्ये मरणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे। आणि माझी त्यांना विनंती आहे की एकही ॲक्सिडेंट होणार नाही असं गोव्याला राज्य म्हणून तयार करण्याकरता आपण जरूर प्रयत्न करा। या बाबतीत आपल्याला आम्ही पूर्ण सहकार्य करू। त्यांनी विशेषतः G20च्या वेळी जो खर्च केला त्याच्याबद्दलही उल्लेख केलेला आहे। त्यापैकी 40 कोटी रुपये मी आमच्या खात्यातून त्या G20च्या वेळी केलेल्या खर्चाकरता विशेषतः मरगाव जो वेस्टर्न बायपास आहे त्याकरता देण्याची घोषणा करतो। नंतर CRF मध्ये आणि सेतुबंधनमध्ये पुन्हा 100 कोटी रुपये ॲडिशनल देण्याचं देखील जाहीर करतो। त्यांनी प्रस्ताव पाठवावा। ॲन्युअल प्लॅनमध्ये ज्यांची 90% लँड पोझिशनमध्ये आहे असे सगळे स्ट्रेचेस ॲन्युअल प्लॅनमध्ये घेऊन त्याला मंजुरी देऊ आणि त्यांनी जेवढे विषय सांगितलेले आहेत ते सगळे येत्या 2 दिवसामध्ये प्रोजेक्ट वाईज आम्ही सगळा रिव्ह्यू करणार आहोत आणि नक्कीच याकडे आम्ही लक्ष देऊ। मला गोवा 365 खातीर हिरू महाले, मनीषा जाधव आणि सानिका नागवेकर।